कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। गेल्या एक वर्साच्यान सतत चलतेत आशिल्ले शेतकरी लोकांलो स्ट्रायकाक सपोर्ट करून एक युवा शेतकरीन काश्मीरच्यान कन्याकुमारी पर्यंत सायकल यात्रा सुरू केला आणि तो शेनवाराक कारवारात येवन पावलो। केंद्र सरकारान लागू केल्लो शेती कायद्यात बदल विरोध करून शेतकरी देहली सीमे भागात करतेत आशिल्ले स्ट्रायकाक वर्स पूर्ण जाले, जाल्यार बी अजूनही स्ट्रायक थांबलना। ह्या शेतकरी लोकांक सपोर्ट करून आणि पर्यावरण रक्षण करचे बद्दल लोकांक जागृत करच्या उद्देशान हरियाणाचो करमवीर नावाचो एक युवा शेतकरी काश्मीरच्यान कन्याकुमारीपर्यंत सायकल यात्रा सुरू केला। काश्मीरच्या कारगिलच्यान यात्रा सुरू केल्लो करमवीर लुधियाना, हरियाणा, जयपूर, अजमेर, गुजरात, महाराष्ट्र, गोवा मार्फत शेनवारा कारवार पावलो। ऑगस्ट 30 तारखेक सुटिलो करमवीर एक दिवसाक 100 किलोमीटर सायकल चलयता अशें तो सांगता। कन्याकुमारी साइकिल राइड स्टार्ट किया था मैंने 30 अगस्त से। अब लोगों को बताने के लिए जो लोग मिलते हैं मेरे को सोशल मीडिया के ऊपर भी, जैसे भी न्यूज़ मिलता है तो लोगों को अवेयर करने के लिए अबाउट इन्वायरमेंट एंड सपोर्ट फार्मर्स के लिए मैंने स्टार्ट। और अभी मेरे राइड का 47 डेज है और अभी मैं कारवार से निकला हूँ और कर्नाटका में एंट्री हुई है, उसके बाद केरला, उसके बाद तमिलनाडु। 50 डेज में हो जाएगी कंप्लीट, 50 से 60 डेज के अंदर। 30 अगस्त। कब? 30 अगस्त। अभी होगा 24 क्या सब कैंपिंग है, सब कैंपिंग हो जाती है। 3-4 दिन बाद होटल ले लेते हैं, 3-4 दिन तक कैंपिंग हो जाता है। डेली कितना किलोमीटर? डेली 100-110 किलोमीटर। गांजा घेऊन वयतेत आशिल्ले 2 आरोप्याक पोलिसान अटक केली घटना गोकर्ण ओम बीचा वयच्या रस्त्या लागीं घडली। गोकर्णच्या बंगलेगुड्डा सरकारी प्राथमिक शाळेच्या लागीं ओम बीचा वयच्या रस्त्यान गांजा घेऊन वयतेत आशिल्ले तेन्ना पोलिसान धाड गायले आणि केरळाचे कोझिकोडवासी फारूक शफी मुस्कोया आणि मिस्फर मोहम्मद कुट्टी हेमका ताब्यात घेयले। हेमचे कडच्यान 780 ग्राम गांजा आणि 3000 रुपये जप्त केले। भटकळ तालुक्याच्या कोणार ग्रामपंचायती भागाच्या हडील कन्नड शाळेत जिल्हाधिकारीले चळणे खेड्यात कार्यक्रम भटकळ तहसीलदारान उद्घाटन केले। जिल्हाधिकारीले चळणे खेड्यात कार्यक्रम उद्घाटन केले तहसीलदार रविचंद्र एस हेमी सांगले ह्या कार्यक्रमामार्फत खेड्याचे सामान्य लोकांली समस्या जाग्यार सोडचे क्रम घेते आसात। या कार्यक्रमात तालुक्याच्या अलग अलग विभागाचे अधिकारी उपस्थित राहून लोकांली समस्या सोडयतली असे तेमी सांगले। ह्या वेळाचेर मुर्डेश्वर सरकारी दवाखान्याचे वैद्य प्रिया गोन्साल्विस हेमी कोरोना लसिका अभियान आयोजित केल्लो, तशेंच वन विभागाच्या वतीन झाड नाडचे कार्यक्रम बी जाले। भरपूर लोक म्हाजे कडेन क्लिनिकात येतात आणि म्हाका सांगतात आमकां डायबिटीस आसा, खूब वर्ष जाले आमी हे औषध घेतात ते औषध घेतात पण आमकां फरक पडना। तांकां बी सांगू इच्छिता आणि तुमकां बी सांगू इच्छिता हेजे नंतर डायबिटीसाची काळजी सोडून दिया, कारण तुमचे खातीर घेवन येला चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचो शुगर कंट्रोल ज्यूस। आत्ताच तुमगेल्या लागींच्या मेडिकल दुकानार वचून चौकशी करा आणि थंय मेळना जाल्यार ऑनलायन ऑर्डर दिवचे खातीर 888880
29880 या नंबराचेर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. शनिवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी शिर्सीत 1 आणि यल्लापुरात 2 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 55,856 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ले. त्यापैकी 54,954 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 118 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पायान 784 लोकांले मरण पावला. आयच्या इतलत न्यूज मुखार न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.